ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांना चौथ्यांदा विधानसभेच्या निवडणुकीत विजय करण्यासाठी युवा ताकद एकवटली असून त्या अनुषंगाने युवा निर्धार विजय मेळावा शनिवारी 26 ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सर्वांच्या आशीर्वादाने विजयाचा शंखनाद करण्यात आला. पनवेल शहरातील मार्केट यार्ड येथे झालेल्या या मेळाव्याला हजारोंच्या संख्येने युवक आणि युवती उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा वतीने उत्कृष्ट नियोजनात हा मेळावा भूतोन भविष्यती असा होता. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. निमित्तानं आज इथं आपल्याला गोव्याचे आमदार माननीय त्याचबरोबरीनं महाराष्ट्र प्रदेश युवाचे अध्यक्ष माननीय मोरेसर स्टेजवर उपस्थित सर्व मान्यवर आपल्या जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष मंडळ अध्यक्ष सर्व चिटणीस सरचिटणीस पक्षात प्रवेश केले सर्व नेते सर्व उपस्थित सर्व मान्यवर हजारोच्या संख्येने उपस्थित युवक युवती बंधूंनो आणि भगिनींनो मी फक्त आज आलो होतो तो काय युवक शक्ती काय आहे ते बघायला आणि खरोखर इथं आज येताना कुठेही गाडी उभी करायला जागा नाही रस्ता पुढे नाही पाहिल्यानंतर मनाला अतिशय आनंद पडला आहे. माझी जी अपेक्षा होती इथे येत असताना की किती युवक जमले तर माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त युवक इथं हजर आहेत हे पाहिलं मला खरंच जास्त आनंद. आपले पाहुणे गोव्याचे आमदार साहेब आलेत प्रदेश मोदी आलेले आहेत त्यांनाही तसंच वाटतंय की या विभागात फिरताना आपल्याला बरं वाटतंय. प्रशांत ठाकूर विवेक पाटील विक्रांत पाटील आणि आपल्या पाहुण्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला ती संख्या दाखवून जमणार नाही फक्त उत्साह आहे असं बोलून चालणार नाही तो उत्साह मोठ्या प्रमाणात 20 तारखेपर्यंत टिकून काम करायचं आहे. प्रचाराचं काम जे आहे आपल्याला ते करायचं आहे. अनेक वक्त्यांनी मार्गदर्शन केले कशा पद्धतीनं प्रचार करायचं हे तुम्हाला सांगितलेलं आहे आणि हे मतदार आपले जे आहेत त्यांना मतदान पेटीपर्यंत न्यायचं आहे. मला खात्री आहे की तुम्ही चांगलं काम कराल. आजची प्रचंड शक्ती तुमची पाहिली तर हा विजय निर्धार मिळावा निर्धार करून अशाच पद्धतीने जर काम केलं तर नक्कीच होईल. एक शिष्टा करावीशी वाटते तुम्हाला पहिले एक शिष्टा करायची आहे मला की हे युवक ही प्रचंड संख्या पाहिल्यानंतर संध्याकाळ जरी 7 ची मीटिंग आहे मला समजतंय पण युवती याच्यात कमी दिसते. युवकांच्या बोरेलीनं मतदान जे आहे ना जितकं पुरुषांचं मतदान आहे तितक्या पेक्षा कधी कधी त्यापेक्षा जास्त मतदार हे महिलांचंही आहे. आपल्याला याच्यामध्ये त्यांना जोडणं जास्त गरजेचं आहे आणि ते काम जोरानं करा. म्हणजे महिला आघाडी आणि हे सगळं जे आपण आहात माझी महापौर आहेत सर्व उपमहापौर माझी तुम्ही नगरसेविका भरपूर आहात आणि त्या दृष्टीनं ते काम चोख होणं गरजेचं आहे. त्यासाठी तुमचे मेळावे जसे युवकांचा मेळावा झाला ना तसं तुमचे मेळावे होणे जास्त गरजेचं आहे. आपण युवकांचा जो जीव आहे तसा युवतींचा जोश लागला आणि आपले ज्येष्ठ नेते मंडळी आहे किंवा कार्यकर्ते आहेत त्या सर्वांच्या जोरावर प्रशांत ठाकूरांच्याकडनं अपेक्षा आहे बोलून दाखवलं की जास्तीत जास्त सर्वात जास्त मताने आपल्याला विजय होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण प्रत्येकाने ताकद लावा. अविनाश कोल्हेचा समोर मी 2 मतं नाही काढली तर काय बिघडेल असं नव्हे. आपल्याला एकही मत आपल्याला आपल्या उमेदवाराच्या प्रशांत ठाकूरच्या मतपेटीपर्यंत जायचं राहणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या आणि 20 तारखेपर्यंत अहोरात्र प्रयत्न करा. म्हणजे काय करायचं आपल्याला अहोरात्र प्रयत्न करायचा आहे. मला खात्री आहे युवक जागृत झालाय आणि त्याच्यामधून युवकांच्या बरोबरीने सर्वच्या सर्व कार्यकर्ते आपले ज्येष्ठ कार्यक्षम झाले म्हणजे आता युवक म्हणजे आपण 30-35 पर्यंत युवक म्हणतोय पण आता मी 74 वर्षाचा आहे
तरी मला हे युवकांसाठी वाटायला लागतं की नाही आता याच्यावर काही काम करायला पाहिजे म्हणून, तर त्या पद्धतीने आपण सर्वांनी धोरण काम करून प्रशांत दादांना इथं विजयकांता निर्धार जाऊया, यशस्वी करूया इतकी विनंती करतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.